चला आता आज आपण करतोय अध्याय 14वा. किती पटपट दिवस गेले ना, 14 दिवस झाले. आता आपण बघूया काय आहे आपल्याला. मी स्क्रीन शेअर करते. स्क्रीन दिसते तुम्हाला? हो माताजी. बरं, आता मी मंगलाचरण म्हणते, मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकम्. नम ओं विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरि प्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. हरे हरे. तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा अध्याय गुणत्रय विभाग योग. आता गुण म्हणजे काय, कोण मला सांगेल अर्थ? आपण वागतो ते. हा, म्हणजे आपण म्हणतो काही जणांमध्ये चांगले गुण असतात. तो नेहमी खरं बोलतो, लोकांना मदत करतो, हे चांगले गुण झाले. पण इकडे गुण चा अर्थ दोरी, बरं का. गुण हा संस्कृत शब्द आहे आणि गुण म्हणजे दोरी. आता दोरीनी आपण काय करतो, कोण सांगेल आपल्याला? मला काय? दोरीनी आपण काय करतो? खेळतो. पण नाही, दोरीनी काय करतो? आता मी तुम्हाला एक साधी दोरी दाखवली, ती स्किपिंग रोप नाही. साधी दोरी जर तुम्हाला दिली तर दोरीनी आपण काय करतो? मदत करतो. काय करतो? माताजी मदत करतो. दोरी बांधतो. दोरीनी आपण बांधतो ना. दोरी बांधतो. दोरी बांधतो. करेक्ट, आपण बांधतो. दोरीनी काही गोष्टी आपण बांधू शकतो. मग आपण खूप साऱ्या फुलांना एका दोरीत बांधलं की आपण त्याला म्हणतो हार झाला, बरोबर? किंवा छोटी मोगऱ्याची फुलं आपण दोरीमध्ये बांधली की आपण म्हणतो छान वेणी झाली किंवा गजरा झाला. किंवा समजा जर दोरीने आपण कुठलं पार्सल सुद्धा बांधू शकतो, बरोबर आहे? तर आता हे 3 गुण आहेत, प्रकृतीचे 3 गुण आहेत. म्हणजे या 3 दोऱ्या आहेत, त्या दोऱ्यांनी आपण घट्ट बांधले जातो. ही स्लाइड दिसते का तुम्हाला? या 3 बायका आहेत, त्यांच्या हातात दोऱ्या आहेत आणि त्या दोऱ्यांनी त्या आपल्याला घट्ट बांधतायत. पण आता क्लास सुरू होण्या अगोदर ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते आणि ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही भगवद्गीता ऐकताय, त्या श्री राधा गोविंदांना मी इकडनं साष्टांग नमस्कार करते. त्याचप्रमाणे
कृपामूर्ती श्रील प्रभुपाद, ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहिली आणि सोप्या शब्दात समजावून सांगितली, त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा माझा साष्टांग नमस्कार. आणि नामनिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या आणि प्रेमा माताजी ज्यांनी मला शिकवलं, त्या दोघांना माझा दंडवत प्रणाम. तुम्ही पण नमस्कार केला ना श्री राधा गोविंद आणि श्रील प्रभुपादांना? हो. नेहमी जप करताना, भगवद्गीता वाचताना नेहमी आपण श्रील प्रभुपादांना आणि श्री श्री राधा गोविंदांना नमस्कार करूनच पुस्तक उघडायचं. आता कृपा. हो माताजी. सर्व योनीषु कौन्तेय नुस्ती संभवितया तासा ब्रह्म मंगो निरह बीज प्रदर्शिताः. अनुवाद. हे कुंतीपुत्र, तू हे समज की या भौतिक प्रकृतीमध्ये सर्व प्रकारची प्राणी प्रकट होत असतात आणि मी त्याचा बीज प्रदाता पिता आहे. हरे कृष्णा. आता इकडे आपल्याला कृष्णाने काय सांगितलंय की तो आपल्या सर्वांचा पिता आहे, बीजप्रद पिता. म्हणजे कृष्ण सगळ्यांचा पिता आहे, फक्त माणसांचा नाही. म्हणजे फक्त तुमचा आणि माझा नाहीये तो पिता, पण मुंगीचा, हत्तीचा, माशाचा, सगळ्या प्राण्यांचा तो पिता आहे. समजला? आणि हे ज्या लोकांना समजतं ना की कृष्ण आपला पिता आहे, ते एकमेकांबरोबर भांडत नाही. ते कसे राहतात? गुण्या गोविंदाने आनंदाने राहतात, एकमेकांना मारत नाहीत, प्राण्यांना देखील मारत नाही, त्यांची हत्या करत नाहीत. आता कृपा तू वाच आणि खालचा अनुवाद कोणाला वाचायचा आहे? हात वर करा. मी एकेकांना सांगणार आहे. माताजी मी वाचू? हात वर कर, सगळ्यांनी हात वर करा. टर्न बाय टर्न मी सांगणार आहे. इकडे कोण आहे? हरे कृष्ण माताजी लिहिलंय. माताजी मी करू? नाही, वर तुझ्या अगोदर कोण आहे? हरे कृष्ण माताजी नाव लिहिलेलं आहे. मी आहे. कोण? स्वरांजली. बरं, मग तू वाचतेस? हो माताजी. बरं, सर्वांनी हात वर करा. मी एकेकांची नावं घेणार आहे. हात वर नसतील तर मग मी कृपाला सांगणार आहे वाच म्हणून. वाचू का? वाच स्वरांजली. भौतिक प्रकृती 3 गुण असतात. सत्व, रज, तमगुण. हे महाबुहा अर्जुन जेव्हा शाश्वत आत्मा निसर्गाच्या संपर्कात येतो तेव्हा तो या गुणांनी बांधलेला असतो. समजला? गुण म्हणजे काय? दोरीने आत्मा बांधला जातो. आता इकडे तुम्हाला 3 बायका दिसतायत का? ही बाई आहे जिनी पिवळ्या रंगाचा ब्लाउज घातला आणि पांढऱ्या रंगाची साडी आहे. तर ही बाई सत्व गुणाला कंट्रोल करते. सत्वगुण म्हणजे काय मी सांगणार आहे. ही लाल कपडे घातलेली बाई रजोगुणाला कंट्रोल करते आणि ही काळे कपडे घातलेली बाई तमोगुणाला कंट्रोल करते. आणि या तिघी बायका काय करतात की या भौतिक सृष्टीमध्ये, या नेचरमध्ये सगळे जे कोण आहेत त्या सगळ्यांना ते बांधून ठेवतात आणि त्यांना हवं तसं ते नाचवतात. तुम्ही कधी पपेट शो बघितलाय का? नाही माताजी. ते असे वर खाली हलवतात पपेट्सना आणि त्याप्रमाणे ते पपेट्स हलतात. बघितलाय का? हो माताजी. ज्याप्रमाणे आपण हे करतो, ती दोरी हलवतो, त्याप्रमाणे ते पपेट्स आहेत भावल्या, त्या वर खाली नाचतात किंवा गोल गोल फिरतात. तर आपण सुद्धा
सुद्धा हा सत्वगुण, रजोगुण आणि तमोगुण या तिघीही आपल्याला नाचवतात, त्यांना हवं तसं नाचवतात, बरं का. मग आता आपण ऐकूया सत्वगुण म्हणजे काय आहे, रजोगुण म्हणजे काय आहे, तमोगुण म्हणजे काय आहे. ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, सत्वगुण, रजोगुण, तमोगुण, त्यांना कोण कंट्रोल करतात? त्यांना कृष्ण कंट्रोल करतो. त्यांना कृष्ण सांगतो की तुम्ही काय काय करायचं, आणि कृष्ण सांगतो त्याप्रमाणे या तिघी आपल्याला नाचवतात. आणि फक्त आपल्यालाच नाही तर सगळे प्राणी, हे सुद्धा झाड, वेली, हे सुद्धा या 3 गुणांमध्ये अडकलेले असतात. आता हे कृपा जरा वाच है. हो माताजी. चांगुलपणाचा मार्ग सत्वगुण म्हणजे शुद्ध सात्विक सुख आणि ज्ञानाने पाप पुण्य प्रतिक्रियापासून मुक्ती, सर्वांसाठी समान उच्च ग्रहावर जा. हरे कृष्ण. म्हणजे सत्वगुण कसा असतो, तो शुद्ध असतो. सत्वगुणामध्ये आपण पाप करत नाही, आपण चांगली चांगली कर्म करतो. इकडे तुम्हाला काय दिसतंय, कोण सांगणार आहे? एका मुलाला हेल्प करत आहे. हा, एक मुलगा एका मुलाला मदत करतोय, त्याला चालायला येत नाहीये. मग ही चांगली गोष्ट झाली ना. तर हा मुलगा सत्वगुणामध्ये आहे म्हणून तो चांगले कर्म करतोय, मदत करतोय, चांगलं बोलतोय, कारण तो सत्वगुणात आहे. आता पुढे आपण रजोगुणातलं बघूया. आता पुढे समृद्धी, तू वाच हे. माताजी, रजोगुण असीमित इच्छा, सीमित इच्छा, कर्माच्या फळांमध्ये असतात. आसक्ती, विलाप, लालची, दुःखी, पृथ्वीवर पुन्हा जन्म. आता रजोगुणी लोक कसे असतात, त्यांना खूप खूप इच्छा असतात, त्यांना खूप मजा करायची असते, त्यांना रेस्टॉरंट मध्ये जायचं असतं, त्यांना परदेशी जायचं असतं, त्यांना फिरायला जायचं असतं, ट्रेकला जायचं असतं, सगळी मजा करायची असते. हा, मग ते काय करतात, त्यांना मजा करायची असते म्हणून ते काम चांगलं करतात, पण ते फळाशी खूप आसक्त असतात. त्यांना काम चांगलं केलं की त्यांना पाहिजे असतं, मला काय मिळणार आहे, मला काहीतरी चांगली गोष्ट मिळायला पाहिजे मी चांगलं काम केल्यावर. आणि मग त्यांना ते चांगली गोष्ट मिळाली नाही काम करून की मग ते काय होतात, दुखी होतात, विलाप करतात. तर असे ते कधी आनंदात असतात किंवा कधी खूप दुःखात असतात. त्यांना हवं ते फळ मिळालं तर मग त्यांना आनंद होतो, आणि त्यांना हवं ते फळ मिळालं नाही की मग त्यांना दुःख होतो. हरे कृष्ण. माताजी, आता कोण वाचतंय? माताजी मी वाचू? रिया वाच. हो. अज्ञानाची पद्धत, तमोगुण अंधारात जाणे, वेड्यात पडणे, खूप झोपणे, मद्यपान व नशा चढवणारे पदार्थांचे व्यसन, प्राणी मारणे, मूर्ख, नरकात वास. आता ही जी लोक आहेत ना, काही लोक तमोगुणी असतात. तमोगुण म्हणजे काय, जिकडे पूर्ण अंधकार असतो. इकडे अंधाराचा अर्थ काय, म्हणजे ज्ञान नसतं. आता मला तुम्ही सांगा, तुम्ही दिवसभर तुमचा मोबाईल घेऊन बसाल किंवा लॅपटॉपवर किंवा कॉम्प्युटरवर दिवसभर बसाल, अभ्यास नाही करणार, असं कधी कराल का तुम्ही?
नाही माताजी. का? कारण तुम्हाला ज्ञान आहे असं कराल तुम्ही दिवसभर रिमोट घेऊन बसलाय, कोक घेतलेला आहे आणि सोफ्यावर झोपलेला आणि काही करत नाही, फक्त झोपलेला आहात, असं कराल का तुम्ही? नाही. पण जे तमोगुणी लोक असतात ते काय करतात, दिवसभर ते त्यांचा सेलफोन, व्हॉट्सअप, त्यांचा कम्प्युटर किंवा ते झोपलेले असतात, टीव्ही बघत असतात आणि काही काम करत नाही. आणि त्यांना काय आवडतं खायला? मद्यपान व नशा चढवणारे पदार्थ. म्हणजे तुम्ही बघितलंय का, काही काही लोक सिगरेट ओढत असतात, बघितलं? हो माताजी. किंवा काही काही लोक दारू पितात. म्हणजे काय, त्यांनी ते नशिले पदार्थ असतात तर ते खातात. आपल्यासारखं आपण कसं चांगल्या गोष्टी खातो, पोळी भाजी. एकच मिनिट, मला जरा फोन आलाय, मी फोन ही जी लोक आहेत ही काय करतायत, दिवसभर झोपलेली आहे किंवा ते त्यांना साधं जेवण आवडत नाही बरं का. आपण कसं वरण भात किंवा पोळी भाजी खातो, त्यांना काय आवडतं, सारखं नॉनव्हेज खायला आवडतं. तर प्राणी मारतात ते आणि मग त्यांना खातात बरं. आणि मग अशी लोक कुठे जातात, नरकामध्ये जातात. तिकडे त्यांना खूप खूप शिक्षा भोगावी लागते. म्हणजे सत्वगुण असतात, जे चांगले लोक असतात ते कुठे जातात, स्वर्गामध्ये जातात. आणि जे रजोगुणी असतात लोक, ते पृथ्वीवरच राहतात. आता हे 3 गुण बघितले, सत्वगुण, रजोगुण आणि माताजी. तमोगुण. कुठले? गुण. माताजी, काय? अजून एक गुण आहे ना, शुद्ध स्वच्छ. ते सांगते मी. तर आता आपण 3 गुण बघितले. कुठले ते 3 गुण, मला कोण सांगणार आहे? मी. रजो सत्व तमो. व्हेरी गुड अद्वैत, खूप छान. आता हे 3 गुण तुम्हाला आवडेल का? तुम्हाला कोणीतरी दोरीने बांधलेलं आहे आणि त्यांना हवं तसं ते दोरी वर खाली करतायत आणि त्याप्रमाणे तुम्हाला नाचवतायत, असं आवडेल का तुम्हाला कोणी केलेलं? नाही. मग आपल्याला या तिघीही आवडत नाहीत, कारण आपल्याला बांधून ठेवलंय या त्रिगुणात्मक शक्तीने. मग आपण समजा, जर तुम्हाला या दोरीनी बांधलेला आवडत नसेल तर या 3 गुणांच्या पलीकडे जावं लागतं. 3 गुणांच्या पलीकडे कोण आहे सांगा बरं मला? कृष्ण आहे. मग जेव्हा तुम्ही कृष्णाकडे कनेक्ट होता, डायरेक्ट कृष्णाकडे कनेक्ट व्हायला आपल्याला काय, कुठला जप करावा लागतो? महामंत्राचा. मग तो जप केल्यावर आपण जेव्हा कृष्णाकडे कनेक्ट होतो तेव्हा ही जी त्रिगुणात्मक शक्ती आहे, रजोगुण, सत्वगुण आणि तमोगुण, ते एकदम आपल्याला सोडतात. त्यांना पकडायला येत नाही आपल्याला आणि बांधायला येत नाही. ज्याप्रमाणे तुम्हाला एक गोष्ट सांगते की एक मुलगा असतो आणि तो त्याचा एक मित्र असतो. तो मित्र खूप श्रीमंत असतो आणि तो एक दिवस, तो जो श्रीमंत मित्र असतो तो आपल्या या गरीब मित्राला सांगतो की तू आज माझ्या घरी ये म्हणून.
आणि हा जातो घरी त्याचा पत्ता विचारून आणि बघतो तर काय त्याचा केवढा मोठा बंगला असतो आणि त्या बंगल्याचं गेट पण मोठं असतं आणि हा गेट उघडायला जाणार तितक्यात एक कुत्रा धावत धावत येतो. मग हा गेट उघडत नाही आणि तो जोर जोरात कुत्रा भुंकतो आणि जोर जोरात भुंकतो. एवढा भुंकतो की बिचारा हा गरीब मित्र घाबरतो. आता तो मित्राकडे कसा जाणार? मग तो काय करतो, त्याच्याकडे मोबाईल फोन असतो. मग त्याच्या मित्राला फोन करतो, हॅलो, अरे मी आलोय, तुझ्या गेटच्या बाहेर उभा आहे, पण तुझा कुत्रा केवढा फेरोशियस आहे, मी खूप घाबरलेला आहे बाबा, मी काय तुझ्या घरी येणार नाही, आता मी आपलं माझ्या घरी जातो, आपण उद्या शाळेत भेटूया. मग मित्र म्हणतो, काय झालं, थांब, कोण तुला काय करतय, तू ये बरं, आता दार उघड. तर तो म्हणतो, नाही मी दार उघडणार नाही. तर मित्र म्हणतो, बघ मी बाल्कनी मध्ये आलोय, मी सांगतोय तुला दार उघड. मग हा मित्र दार उघडतो आणि त्याच वेळेला तो जो बाल्कनी मध्ये मित्र असतो उभा, तो जोराने हाक मारतो त्या कुत्र्याला, लिओ सिट डाऊन. मग तो कुत्रा असतो तो असा खाली बसतो हा आणि असा खाली बघतो, तो डोळे सुद्धा वर करत नाही. मग हा गरीब मित्र असतो तो गेट उघडतो, आतमध्ये जातो आणि वर त्याच्या मित्राला भेटायला जातो. तितक्या वेळ हा लिओ काही करत नाही, असा बसलेला असतो. हा, डोळे सुद्धा वर करून बघत नाही की जो याच मित्राला चावायला तयार होता, जोरात जोरात भुंकत होता, आता डोळे वर करून सुद्धा बघत नाही. त्याचप्रमाणे आपण सुद्धा जेव्हा कृष्णाचं नाव घेतो तेव्हा आपल्यालाही काय होतं, आपल्याला या तिघी काहीही त्रास देत नाही. त्या कुत्र्यासारखं ते ही दोरी सोडतात, खाली बघतात आणि आपण डायरेक्टली कृष्णाकडे कनेक्ट होतो. मग आपल्याला कोणीही त्रास देऊ शकत नाही. पण त्यासाठी आपल्याला या 3 गुणांच्या पलीकडे गेलं पाहिजे, जिकडे कृष्ण आहे ते. तर 3 गुणांच्या पलीकडे कुठला गुण आहे? त्या गुणाचं नाव आहे शुद्ध सत्वगुण. शुद्ध सत्वगुण. शुद्ध सत्वगुण म्हणजे जेव्हा आपण कृष्णाचा जप करतो तेव्हा आपण शुद्ध सत्वगुणात असतो, 3 गुणांच्या पलीकडे असतो. इकडे तुम्हाला दिसतंय चैतन्य महाप्रभू, नित्यानंद प्रभू, अद्वैत आचार्य, गदाधर पंडित, श्रीवास ठाकूर, हे सगळे जण शुद्ध सत्व गुणात आहे. तल्लीन होऊन ते कृष्णाचं संकीर्तन करतायत. आता हे जे 3 गुण आहेत त्यात आपल्याला काय काय दिसतं? जो सत्वगुणात असतो तो नेहमी सकारात्मक असतो. सकारात्मक काय म्हणजे पॉझिटिव्ह असतो. पॉझिटिव्ह म्हणजे काय? त्याच्या मनामध्ये कधीही राग नसतो, तो कधीही कोणाशी भांडत नाही आणि तो खूप आनंदी असतो, बरं का. आता रजस हा गुण कसा असतो? तर याच्यामध्ये मुख्य गुण माणसाचा काय असतो? तो खूप स्वार्थी असतो आणि त्याच्या खूप खूप इच्छा असतात, त्याच्या इच्छाच संपत नाही. समजा जर तुम्ही त्याला छान फोन दिला कुठल्या तरी माणसाला जो रजोगुणी आहे, मग तो 1-2 महिन्यांनी म्हणेल मला हा फोन नको, मला आणि चांगला फोन पाहिजे. मग आणि 2 महिन्यांनी म्हणेल तोही नको, मला आणि चांगला पाहिजे. त्याच्या इच्छा कधीही संपत नाही. आणि हा जो असतो तमोगुणातला, तो कसा असतो? नकारात्मक. नकारात्मक म्हणजे काय? त्याच्या मनामध्ये
खूप अज्ञान असतं. त्या अज्ञानामुळे तो कसा होतो, तो सर्व लोकांशी भांडतो, तो काही कामं करत नाही. आता या माणसाला खूप झोप आवडते, त्याच्यामुळे तो कसा असतो, तो झोपतो, आळशी असतो, मग त्याची भांडणं होतात सगळ्यांबरोबर आणि तो शांत नसतो. आणि हा माणूस कसा असतो स्वभावाने, राक्षसी स्वभावाचा असतो. मी सांगितलं ना, तो प्राण्यांना मारून खातो आणि त्याला दया नसते आणि तो कुठल्या पदार्थांचं सेवन करतो, दारू, सिगरेट असं तो पितो. आता हा आत्मा आहे. या आत्म्याला त्या ज्या 3 शक्त्या आहेत ना, एक असते रजोगुण, एक तमोगुण, एक सत्वगुण. हे तिन्ही त्या आत्म्याला एकमेकांकडे खेचतात दोरेने. आणि मग कुठल्या तरी कधीतरी आत्मा इकडे खेचला जातो तमोगुण, कधी इकडे, कधी सत्वगुणाकडे. त्याप्रमाणे आपला पण स्वभाव थोडा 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 बदलतो या गुणांमुळे. आता तुम्ही ओळखा बरं का, तुम्ही कुठल्या गुणामध्ये आहात आणि मग तुम्ही मला सांगायचंय. आता जो सत्वगुणात असतो तो पहाटे 5 ला उठतो. जो रजोगुणात असतो तो 8 ला उठतो आणि जो तमोगुणामध्ये आहे तो सकाळी 11 वाजता उठतो. आता जो सत्वगुणातला आहे, आता तुम्ही सत्वगुणात आहात ना, तुम्ही आता भगवद्गीता ऐकताय. मग जे भगवद्गीता ऐकता, कृष्णाचा जप करतात, कृष्णाची पुस्तकं वाचतात, ते सत्वगुणात आहे. आणि जो पुस्तकं वाचतात की ज्यांनी त्यांना श्रीमंत होता येईल, ते रजोगुणात असतात. आणि जे तमोगुणात असतात ते कधीही ही पुस्तकं वाचत नाही. भगवद्गीता कृष्णाची ते एकसारखी कॉमिक्स वाचतात. बघितला तुम्ही? हो माताजी. हा. आणि जो सत्वगुणात आहे तो सकाळी उठल्यानंतर अभ्यास करतो. पण जो रजोगुणात आहे तो काय करतो, एक्सरसाइज करायला जातो. आणि जो तमोगुणात आहे तो काय करतो, सकाळी उठला तरी उठल्यावर थोडस खातो आणि परत झोपतो किंवा मोबाईल घेऊन बसतो आपला. मग रात्री जे 9 ला झोपतात ते सत्वगुणात असतात. जे रात्री 11 ला झोपतात ते रजोगुणात असतात. आणि रात्री 2 ला झोपणारे लोक तमोगुणात असतात. आता तुम्ही मला सांगणार आहे तुम्ही कुठल्या गुणात आहात ते? हो माताजी. सांगा. सत्वगुण. अरे वा. आणि पुढे? अद्वैत. सत्वगुणात. व्हेरी गुड. आणि इतरांना नाही सांगायचंय का कोणाला? कुठला गुण? सत्वगुण. बरं. आता सत्वगुणातून आपल्याला कुठे जायचंय? शुद्ध सत्वगुणात जायचंय. बरं का? कृपा वाच आणि अनुवाद कोण वाचणार आहे? मी. तू वाचलंयस ना? हो. मग आता कोण वाचणार आहे? अद्वैत. माताजी अद्वैता माताजी माताजी काय? रजोगुणात सत्वगुणात कसं जायचं?
रजोगुणातून सत्वगुणात जर जायचं असेल तर आपल्याला प्रयत्न करायला पाहिजे, आपल्याला भगवद्गीता वाचली पाहिजे, जप केला पाहिजे, मग सात्विक अन्न पण खायला पाहिजे आणि आपल्याला खूप इच्छा असतात पण आपल्याला चांगल्या इच्छा मनामध्ये ठेवायला पाहिजे, आपल्याला राग नाही आला पाहिजे. मग जेव्हा आपण असं करतो तेव्हा आपण सत्वगुणात जाऊ शकतो. लवकर उठायला पाहिजे, लवकर झोपलं पाहिजे. हो मातेजी. अभ्यास केला पाहिजे. Thank you, बरं, आता कोण अनुवाद कोण वाचणार आहे? अन्वय. हा मॅम. बरं, पहिल्यांदा कृपा तू श्लोक वाच, मग अन्वय अनुवाद वाचेल. हो चालेल चालेल. माताजी. मातयोऽप्यभिचारेण भक्तियोगेन सेवते सगुणान् सम्यन्ति तेत्यां न ब्रह्मभूयाय कल्पते. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी. हम्म, मी अनुवाद वाचू. वाच वाच. जो सर्व परीक्षांमध्ये अबाधित आत्मयाने पूर्ण भक्तीत एक निश्चय होऊन पूर्णपणे भक्ती मागे संघर्ष होतो, संलग्न होतो तो तात्काळ त्रिगुणाच्या पलीकडे जाऊन ब्रह्मस्तरावर पोचतो. छान वाचलंस. तर आता तुम्ही मला कोणी विचारलं ना की रजोगुणातून सत्वगुणामध्ये कसं जायचं, कोणी विचारलं मला? विष्णूबीजीने विचारलं मॅडम. हा, तर मग इकडे अर्जुनाचा प्रश्न कृष्णाला होता की कृष्णा, मी सत्वगुणातून शुद्ध सत्वगुणात कसा जाऊ? मला हे कोणी बांधलेलं आवडत नाहीये. रजोगुणाने आणि तमोगुणाने तर बांधलेलं आवडतच नाहीये, पण सत्वगुणाने सुद्धा मला बांधलेलं आवडत नाहीये. मग आता मी शुद्ध सत्वात कसा जाऊ? मग कृष्ण त्याला समजावून सांगतो, जर तुला शुद्ध सत्वगुणात जायचं असेल तर तुला काय केलं पाहिजे? तुला माझा जप केला पाहिजे, माझी सेवा केली पाहिजे आणि पूर्णपणे भक्तीमध्ये मग्न झाला पाहिजे. मग तू या 3 गुणांच्या पलीकडे जातोस आणि मग तू माझ्याकडे येतोस. मग या तिन्ही या सत्वगुण, रजोगुण, तमोगुण या तुला असं बांधू शकत नाही. आता तुम्हाला गोष्ट माहितीये का वाल्मिकीची? नाही माताजी. बरं, मग मी सांगते ती नीट ऐका. खूप छान गोष्ट आहे. एक रत्नाकर नावाचा एक डाकू होता आणि तो एका जंगलात राहायचा आणि जंगलाच्या दोन्ही बाजूला 2 गावं होती आणि बरेचदा लोक त्या जंगलातून दुसऱ्या गावात जायचे. कधी लग्न असायचं, कधी व्यापार करायचे किंवा कधी काहीतरी धान्य आणायला जायचे, असे ते जायचे. मग हा काय करायचा? रत्नाकर, हॅलो, हा क्लास चालू आहे माझा, मी नंतर करते एक अर्ध्या तासानी. तर हा जो रत्नाकर आहे हा काय करायचा की त्या जंगलातून जी लोक जायची त्यांना तो लुटायचा, त्यांचे सगळे पैसे चोरायचा,
दागिने घ्यायचा आणि जर नाही दिलं, जर त्याला सांगितलं मी तुला काही देणार नाही, तर तो तलवारीने मारायचा आणि सगळे अंगावरचे दागिने काढायचा, चांगले कपडे घ्यायचा, पैसे घ्यायचा आणि मग आपल्या घरी जायचा. घरी त्याची आई, त्याचे बाबा, त्याची बायको होती, त्याची मुलं होती. मग तो सगळे मिळालेले पैसे आपल्या वडिलांना द्यायचा, आईला द्यायचा, चांगले चांगले दागिने आपल्या बायकोला द्यायचा आणि पैशानी आपल्या मुलांसाठी खेळणी आणायचा, कपडे आणायचा, चांगला खाऊ आणायचा. तर असा तो लोकांना लुटून राहत होता. रत्नाकर डाकू. एक दिवस काय झालं, त्या जंगलातून नारद मुनी चालले होते, नारायण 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 म्हणत, आणि तितक्यात झाडाच्या पाठीमागे लपलेला हा रत्नाकर डाकू एकदम बाहेर आला आणि या नारद मुनीला म्हणाला, काय रे गोसाव्या, काय आहे तुझ्याकडे? जे काय असेल ते लगेच मला इकडे दे काढून, तुला माहितीये ना मी कोण आहे? तर नारद मुनी म्हणाले, नाही मला माहित नाहीये कोण आहे तू, आणि माझ्याकडे काही नाहीये, मी तर एक साधू आहे, एक संन्यासी आहे, माझ्याकडे काय असणार आहे? तर रत्नाकर डाकू म्हणाला, पुरे पुरे एवढं जास्त बोलू नकोस, लगेच काय आहे ते काढ. तुझ्याकडे सोन्याची चेन आहे का? तर ती काढ. तुझ्याकडे सोन्याची अंगठी असेल, चल सोन्याची अंगठी काढ पटकन. मग त्यांनी नारद मुनींनी हात जोडले आणि सांगितलं, माझ्याकडे खरंच काही नाहीये रे. मग रत्नाकर डाकूला म्हणाला की नाही, तुझ्याकडे नक्की काहीतरी आहे, तू मला देत नाही आणि आता मी तुला मारणार आहे. आणि त्यांनी आपली तलवार काढली नारद मुनींना मारायला. तितक्यात नारद मुनी म्हणाले, थांब, तुला मला मारायचं आहे ना, तू मार, पण त्याच्या अगोदर तू माझ्या प्रश्नांची उत्तरं देशील का? मग तो रत्नाकर डाकू म्हणाला, बरं मी देतो. मग त्यांनी रत्नाकर डाकूंना विचारलं की तू एवढ्या लोकांना मारतोस, केवढे पैसे लुटतोस, तू हे का करतोस, कोणासाठी करतोस, आणि तुला माहितीये का याची शिक्षा काय असणार आहे? मग रत्नाकर डाकू म्हणाला, माहित नाही. मग तो म्हणाला, नारद मुनी, की तू असं वाईट कर्म करतोयस, मग तुला नरकामध्ये जावं लागेल आणि नरकामध्ये खूप शिक्षा भोगावी लागेल तुला. पण तू मला सांग, नारद मुनी म्हणाले, तू एवढं सगळं कोणासाठी करतोस? मग रत्नाकर डाकू म्हणाला, हे मी लोकांना मारतो, त्यांचे पैसे चोरतो, त्या पैशानी मी माझ्या मुलांना खेळणी आणतो, खाऊ आणतो चांगला खायला, माझ्या बायकोला दागिने देतो, आई बाबांना पैसे देतो. मग नारद मुनी म्हणाले, बरं, मग तू एक काम करशील, आत्ताच्या आत्ता घरी जा आणि तू तुझ्या बायकोला, मुलांना, आई बाबांना विचार की मी हे सगळं तुमच्यासाठी वाईट कर्म करतो, मग आता मला नरकात जावं लागेल आणि मला शिक्षा मिळेल, तर तुम्ही मला जी शिक्षा होणार आहे त्यातली थोडी शिक्षा घ्याल का? कारण मी हे सगळं तुमच्यासाठी करतोय, माझ्यासाठी तर मी करतच नाहीये. मग रत्नाकर डाकू म्हणाला, ठीक आहे, मी विचारून येतो, पण मला तुला तर मारायचंच आहे आणि तुझ्याकडे काय आहे हे तू मला सांगत नाहीयेस, म्हणून मी आता तुला एका झाडाला घट्ट बांधून ठेवणार आहे दोरीनी, की तुला हलताही येणार नाही, आणि मी लगेच जाऊन घरी जातो, विचारतो माझ्या आई बाबांना, बायको मुलांना आणि तुला उत्तर देतो, त्याच्यानंतर मात्र मी तुला मारणार आहे. नारद मुनी म्हणाले, बरं. आणि मग हा रत्नाकर डाकू आहे तो घरी गेला आणि घरी तो
त्याच्या मुलाला त्यांनी विचारलं, सांगितलं की मी असं असं पाप केलंय आणि त्याची मला शिक्षा होणार आहे आणि त्याची शिक्षा जेव्हा मला होईल तेव्हा तू ती थोडीशी शिक्षा घेशील का? मुलगा म्हणाला, नो नो, मी काही झालं तर तुमची शिक्षा घेणार नाही. मग तो त्याच्या बायकोला विचारतो की मी तुझ्यासाठी रोज लोकांना मारतो, त्यांचा खून करतो, मग त्यांचे दागिने घेतो आणि तुला देतो, यासाठी मला शिक्षा होणार आहे नरकामध्ये, तर तू माझी शिक्षा घेशील का थोडी? बायको म्हणते, नो नो नो. मग तो त्याच्या आई वडिलांना विचारतो की बाबा, मी तुमच्यासाठी रोज पैसे चोरून आणतो, लोकांना मारतो, मग आता हे वाईट कर्म झालं, त्याची मला शिक्षा मिळणार आहे नरकामध्ये, तर तुम्ही ती थोडी शिक्षा घ्याल का? तर वडील जोराने म्हणतात, NO नो. मग रत्नाकर डाकू पळत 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 याच्याकडे जातो, नारद मुनींकडे, त्याला सोडतो आणि तो म्हणतो की कोणीही शिक्षा घ्यायला तयार नाहीये. आता मला मी घाबरलेलो आहे, मला नरकामध्ये खूप खूप शिक्षा होणार आहे, मग याच्यापासून सुटण्याचा मार्ग तुम्ही सांगू शकाल का? आणि तो खाली वागतो, नारद मुनींना साष्टांग नमस्कार करतो. मग नारद मुनी त्याला उठवतात आणि त्याला सांगतात, हो, एक उपाय आहे, तुला राम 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 म्हटलं पाहिजे, म्हणजे मग तुला शिक्षा होणार नाही आणि तू पाप मुक्त होशील, पापापासून मुक्त होशील, असं म्हणून नारद मुनी जातात. मग ते गेल्यानंतर वाल्मिकी म्हणतो, एका झाडाखाली बसतो, तिकडची जागा साफ करतो आणि पद्मासन घालून ध्यानास्थ बसतो आणि मग तो विसरतो की नारद मुनींनी काय सांगितलं होतं, मला काहीतरी नाव सांगितलं होतं, मला वाटतं ते नाव आहे राम. राम उलट त्याला लक्षात राहतं, राम नाही लक्षात राहत, राम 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 असं होतं. तो कसा म्हणायला लागतो, उलट म्हणायला लागतो आणि मग ते सुलट होतं, राम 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 असं होतं ते. आणि मग तो डोळे बंद करून इकडे बघितलं, ध्यानास्थ बसतो आणि राम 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 म्हणत राहतो आणि इतका मग्न होतो त्या नामामध्ये की त्याच्या बाजूला मुंग्या येतात आणि त्याच्यावर वारूळ तयार करतात. वारूळ म्हणजे ant hill, a place where the ants stay. तर वारूळ तयार करतात, तरीही त्याचा राम नाम बंद होत नाही, राम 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 म्हणतो. एकदा नारद मुनी खूप वर्षांनी त्याच जंगलातून जात असतात आणि त्याला आवाज येतो मातीतून, कुठला आवाज येतो, राम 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 म्हणून. ते त्यांची वीणा घेतात आणि असं असं करतात आणि बघतात तर काय की वाल्मिकी बसलेला असतो. आता त्याची दाढी, रत्नाकर डाकू असतो, त्याची दाढी मोठी वाढलेली असते, जटा असते. मग तो म्हणतो, रत्नाकर उठ उठ. आणि मग रत्नाकर बघतो की हे नारद मुनी आहेत. मग तो नारद मुनींना नमस्कार करतो आणि नारद मुनी म्हणतात त्याला, आतापासून तुझं नाव सगळे वाल्मिकी ऋषी म्हणून तुला ओळखतील. आणि मग ते सांगतात वाल्मिकीला, आता तू आश्रम बांध, छोटासा आश्रमात राहा, लोकांना राम नामाचं महत्व सांग, लोकांना सांग की तुम्ही नाम का घेतलं पाहिजे देवाचं, आणि रामायण पण लिही. मग तसं वाल्मिकीनी केलं. म्हणजे रत्नाकर डाकूचा कोण झाला, वाल्मिकी ऋषी. हे इकडे बघितलं, वाल्मिकी ऋषींनी आश्रम बांधलाय आणि ते रामायण लिहितायत, बघितलं का तुम्ही?
हो हो माताजी. आता आपलं मन कसं असतं बघा, नवीन मोबाईल घेतला की आपल्याला आनंद होतो. तोच मोबाईल खाली तुटला, मोडला तर आपल्याला दुःख होतं. तुम्हालाही होतं का असं? तुम्ही एखादं नवीन खेळणं घेतलेल्या दिवशी आनंद होतो, पण ते तुटलं की दुःख होतं का तुम्हाला? हो माताजी. हम्म. माताजी. तसंच एका माणसाने नवीन गाडी घेतलीये तेव्हा त्याला आनंद झाला, पण याच गाडीचा ऍक्सिडेंट झाल्यावर त्याला दुःख होतं. त्याचप्रमाणे एक घर जेव्हा आपण नवीन घर असतं, माणूस नवीन घर घेतो तेव्हा त्याला आनंद होतो, पण भूकंप जेव्हा होतो आणि ते घर उद्ध्वस्त होतं तेव्हा माणसाला खूप खूप दुःख होतं. पण हे जे आहे आनंद, दुःख आणि मी दाखवलेला आनंद, दुःख हे या भौतिक जगात असतं. आपल्याला आवडतं का की एकदा आपल्याला आनंद झालाय आणि नंतर दुःख झालंय, असं आवडेल का तुम्हाला की सारखाच आनंद आनंद घ्यायला आवडेल? आनंद आनंद. हा, सारखा आनंद आपल्याला आवडतो. मग श्रील प्रभुपाद सांगतात, जर तुम्हाला खरा आनंद हवा असेल म्हणजे सारखा आनंद, कधीही दुःख नाही, मग तुम्हाला काय केलं पाहिजे? गुरुनी सांगितलेलं ऐकलं पाहिजे. श्रीराम जय राम हरे कृष्णाचा जप केला पाहिजे, भगवद्गीता वाचली पाहिजे. आता ही एका हत्तीची गोष्ट आहे बरं का, गजेंद्राची. ही पण खूप छान गोष्ट आहे, तर मी तुम्हाला सांगते ती नीट ऐका. माहितीये तुम्हाला? हो माताजी, पूजा माताजींनी सांगितली माताजी होती. पूजा माताजींनी नाही सांगितली माताजी. होती? नाही नव्हती सांगितली. सांगितली माताजी नव्हती सांगितली. बरं, मग मी सांगते ती नीट ऐका बरं का. एक हत्ती असतो हा, आणि तो सर्व हत्तींचा राजा असतो. त्याचं नाव असतं गजेंद्र, आणि तो त्रिकूट पर्वतावर राहत असतो. त्याच्या बरोबर त्याचा कळप असतो, इतर हत्ती असतात, हत्तीणी असतात, हत्तींची छोटी छोटी पिल्लं असतात, आणि तो त्रिकूट पर्वत आहे. त्या पर्वतावर खूप खूप झाडी फळं असतात, आणि तो पर्वत या सर्व हत्तींना इतका आवडतो, खूप आवडतो, कारण खूप खायला फळं असतात. आणि एकदा फिरता फिरता त्या गजेंद्रनी बघितलं, एक त्याला सुंदर सरोवर दिसलं त्या त्रिकूट पर्वताच्याच खाली, आणि त्या सरोवरामध्ये खूप कमळं उमललेली होती. मग त्यांनी आपल्या सगळ्या इतर हत्तींना सांगितलं, चला आपण या तलावात जाऊया आणि जलक्रीडा करूया. जलक्रीडा म्हणजे काय माहितीये का तुम्हाला? वॉटर स्पोर्ट्स. जसा आपल्याला, तुम्हाला आवडतं का पाण्यामध्ये खेळायला कुठल्याही पूलमध्ये? तसं हत्तीला सुद्धा आवडतं पुलामध्ये, पाण्यामध्ये, तळ्यामध्ये खेळायला. ते एकमेकांच्या अंगावर सोंडेनी पाणी उडवतात, त्या पाण्यामध्ये बसून राहतात, आणि त्यांना थंड वाटतं, चांगलं वाटतं. म्हणून ते सगळे हत्ती गेले सरोवरात, आणि त्यांनी खूप खूप मजा केली, पाण्याने खूप खेळले. मग संध्याकाळची वेळ होत आली तेव्हा ते गजेंद्र म्हणाला, चला आता आपण जाऊया. सर्वांनी एक एक करून तलावाच्या बाहेर चला. सगळे हत्ती एक एक करून तलावाच्या बाहेर आले. आता गजेंद्र बाहेर येणार. तितक्यात काय झालं, एका मगरीने गजेंद्रचा पाय आपल्या जबड्यामध्ये घट्ट पकडला.
तो पाय पकडल्या नंतर गजेंद्रनी खूप प्रयत्न केला पाय काढायचा, पण त्याला पाय काढायला आला नाही. म्हणून त्यांनी इतर हत्तींना सांगितलं की मला तळ्याच्या बाहेर येता येत नाही, मला वाचवा. आणि गजेंद्र हत्ती कसा होता माहितीये का? सर्वात बलवान होता. खूप बल होतं त्याच्याकडे, तरी देखील त्याला आपला पाय या मगरीच्या जबड्यातून काढता आला नाही. म्हणून इतर हत्तींनी त्याला मदत केली, त्याची शेपूट धरली आणि त्याला ओढून बाहेर काढायचा प्रयत्न केला, पण काही उपयोग झाला नाही. त्यांचं सुद्धा सगळ्यांची शक्ती मिळून सुद्धा ही मगर जी होती ही एवढी पॉवरफुल होती की तिने जबड्यामध्ये त्याचा जो पाय घट्ट पकडला होता, ती पकड जरा सुद्धा लूज झाली नाही, घट्ट होती एकदम. मग 1 दिवस झाला, 2 दिवस झाले, 3 दिवस झाले, तरी ती मगर पाय सोडेना. मग शेवटी त्याचे सगळे जे कळपे हत्तींची पिल्ल ती कंटाळली आणि एक एक सोडून ते सगळे त्रिकूट पर्वतावर गेले. आणि त्रिकूट पर्वतावर गेल्यावर गजेंद्रला खूप वाईट वाटलं आणि त्यांनी खूप प्रयत्न केला, पण त्याचा पाय काय सुटेना. दोघांचंही जवळजवळ 1000 वर्ष युद्ध चाललं होतं, तरी देखील ही मगर पाय सोडत नव्हती आणि हत्तीला या जबड्यातून पाय काढून घेता येत नव्हता. मग असं झाल्यावर गजेंद्रला खूप वाईट वाटलं. सगळे माझे मित्र, माझा परिवार, माझी मुलं बाळ सगळी मला सोडून त्रिकूट पर्वतावर गेली, मी इकडे एकटा लढत बसलोय आणि मला यशही मिळत नाहीये. मग त्याच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. दिसतंय का ते पाणी तुम्हाला गजेंद्रच्या डोळ्यामध्ये? मग त्यांनी विष्णूची पूजा केली. त्यांनी नामस्मरण केलं आणि मग तितक्यात काय झालं, गरुडावर बसून विष्णू इकडे त्याचा जीव वाचवायला आले. विष्णू येताना बघितल्यावर त्यांनी गजेंद्रनी लगेच एक कमळ तोडलं, सोंडीत धरलं आणि विष्णूला अर्पण केलं. कारण आपल्याला सांगितलं ना 9व्या अध्यायात कृष्णानी पत्रं पुष्पं फलं तोयं यो मे भक्त्या प्रयच्छति. म्हणजे पत्रम म्हणजे पान, पुष्पम म्हणजे फ्लावर किंवा फूल, फलम म्हणजे फळ आणि तोयम म्हणजे पाणी. तुम्ही काहीही मला अर्पण करू शकता, मी ते स्वीकारतो. मग इकडे फुलं खूप होती या सरोवरात, म्हणून गजेंद्रनी काय केलं, एक कमळाचं फूल तोडून सोंडेत धरलं आणि ते विष्णूला अर्पण केलं. मग विष्णूला आनंद झाला. त्यांनी लगेच सुदर्शन चक्रानी या मगरीचं जी मान आहे ती कापून टाकली. मग ही मगर मेल्याबरोबर काय झालं, तिचा जबडा उघडला आणि हत्तीने गजेंद्रनी आपला पाय बाहेर काढला. तर अशा तऱ्हेने गजेंद्र जो आहे संकटात असताना त्याच्या लक्षात आलं की कोणीही मला मदत करू शकणार नाही, मला मदत करणारा म्हणजे फक्त आणि फक्त कृष्ण आहे, फक्त आणि फक्त विष्णू आहेत, हेच मला मदत करू शकतात. म्हणून आपल्याला श्रील प्रभुपाद काय म्हणतात, नेहमी तुम्ही हरे कृष्णाचा जप करा आणि आनंदी राहा. तर आजचा आपला झालाय आता अध्याय. आता तुम्हाला काही प्रश्न आहेत का? नाही माताजी. बरं.
मग आता मी हे म्हणते, शेवटचा श्लोक म्हणते. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटी वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. सगळेजण म्हणा, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम राम हरे हरे. हरे कृष्णा हरि बोल. माताजी हरे कृष्णा हरी बोल.